पावसाची खूप वेळ वाट बघितली पण पाऊस काही थांबलेला नाही. सो आम्ही म्हटलं आता आपणच जाऊया, पाऊस थांबणार नाही. पाऊस थांबायचा नाही, आपल्याकडे जाऊया. चला आता मिशन भाजी. मिशन भाजी. चला. कसली दिसली? तर मंडई पेयाची भाजी. खायची ही कुड्याची? ही कुड्याची पाना? हा ही हा मंडई. आता तुम्हाला मोठीचे वेल दाखवतो. तर कसे काय मंडई, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडई पहिली गोष्ट तर तुम्हाला आषाढी एकादशी आणि बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला माहितीच आता पाऊस एकदम जोरदार चालू झालेला आहे मंडई. तर या पावसासोबतच काही अशा भाज्या असतात मंडई ज्या फक्त पावसाळ्यातच येतात, बाकी कुठच्या सीझनमध्ये येत नाहीत मंडई. तर तशीच आज आम्ही भाजी शोधायला चाललो आहे. आता गेल्या वर्षी तुम्ही बघितलात ब्लॉग होते अळमीचे वगैरे, अळमी तर भेटलेली नाही. अळमीची मोहीम यंदा पण काढणार, यंदा पण डोंगरात जाणार. बघूया भेटत आहेत काय नाही. असं काय नाही की गेल्या वर्षी भेटले नाही म्हणून यंदा भेटणारच नाहीत. तर आई रेडी होते, आई रेडी झाली की निघूया आणि बघूया कुठची भाजी आई आता म्हणजे आम्ही शोधतोय. आता त्याच्यानंतर ठरणार की काय करायचं आणि काय नाही, अजून काय ठरलेलं नाही. सो तुम्ही थंबनेल बघितलं असाल, पण आम्हाला अजून तरी फिक्स नाही की कुठची भाजी भेटणार आहे आणि काय नाही. सो लेट्स गो, आईसोबत निघूया. आणि आज पण पाऊस जोरदार चालूच आहे, आता पण पाऊस पडतोयच मंडई. सो इथे उजेड जास्त येतो त्याच्यामुळे इकडे थांबलो आहे. सो सकाळच्या सत्रात तर घरी नव्हतो, आज लांब गेलो होतो, तळवडेला भाड्याला गेलो होतो मंडई. सकाळी म्हणजे 10 वाजता गेलो होतो. त्याच्यानंतर दुपारी 2 वाजता रिटर्न आलो आणि जेवल्यानंतर तर कुडाला गेलेलो नाही कारण पावसाचं प्रमाणच एकदम वाढलेलं आहे. सो आज सुट्टी होती तर गाडीवरती जाऊन आलेलो आहे. तर जाऊया, निघूया, बघूया आईची तयारी किती मिनिटात होते, मग लगेच निघूया. मंडळी जायला फायनली रेडी झालेलो आहोत आणि ब्लॉगच्या मागचे कष्ट हे असे असतात. आता करायचं आहे म्हणजे करायचं आहे. शोधायला चाललो आहे मंडई आम्ही भाजी आणि आई अशी रेडी झालेली आहे. आता खालनं थोडी भिजेल तर छत्री माझ्याकडे आहे कारण मोबाईलला काही कव्हर करू शकत नाही त्याच्यामुळे. सो लेट्स गो. पाऊस तर थांबायचा अजिबात वाट बघितली, छत्री एकच आहे. आणि मंडई पावसाची खूप वेळ वाट बघितली पण पाऊस काही थांबलेला नाही. सो आम्ही म्हटलं आता आपणच जाऊया, पाऊस थांबणार नाही. पाऊस थांबायचा नाही, आपल्याकडे जाऊया. चला. आता मिशन भाजी. मिशन भाजी. चला. रस्त्यानं जाऊचा कडसून आहे ना, हवे ना शॉर्टकट. 4 खेळा. चल. सो चाललोय आम्ही, रोडने जातोय. गावतरी वाटेल काहीतरी कधी खावं ते शेंगे येतात ना, शेंगे. आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. काय कसली दिसली? तर मंडई पेयाची भाजी. सही बघा, अशा प्रकारे भाजी आहे पेयाची भाजी. त्याची कोवळी म्हणजे कोवळी पानं. मंडई कोवळी पानं आहेत ती घ्यायची. आणि ते एकाच जागेवरती तुम्ही बघू शकताय किती प्रमाणात अवेलेबल आहे. आणि एकदम लांब पण नाही, जरासं चाललोय आम्ही. तुम्हाला आता रोड दिसत नसेल पण रोडच्या जवळच आहे. एका काजूच्या झाडाखाली बऱ्यापैकी दिसली आम्हाला भाजी. असं पावसात मंडई अळमी आहे ना, त्याच्यानंतर अळू, तेरा आणि कायची आई गोटीचे वेल, कुड्याच्या शेंगा, तायकाळ्याची भाजी. सो एवढे भेटलेले आहेत बघा एका जागेवरती. शोधत जाऊया. आणि मंडळी आपल्या हातात आहे छत्री, नाहीतर मोबाईल भिजणार. मोबाईल छत्रीच्या बाहेर काढू शकत नाही, छत्री अशी पुढे नाही करायचं मोबाईल पुढे न्यायचा असला की. आणि झाडाच्या खाली घुसताना वगैरे थोडासा त्रास होतोय, बाकी काय नाही कारण छत्री अटकत जाते त्याच्यामुळे. बघूया आता कुठपर्यंत आपल्याला भाजी दिसते. इथे पण बऱ्यापैकी आहे, तुम्हाला दाखवतो. आणि हीच मंडई खरी मजा आहे पावसातली. आणि या भाज्या नॅचरली येतात एकदम, आणि ते पण पावसातच. एरवेळेस तुम्हाला भेटणार नाहीत. आणि आपल्याच पट्ट्यात येतात, कोकण पट्ट्यातच ना. हा, तर कुठे कुठे या भाज्या येतात आणि कोणी बघितल्यात आणि तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. येत असतील ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतात हे ना. सो इथे छत्री 100% अटकणार. आपण दुसऱ्या वेने येऊया. हो, मी या साईडने येते.
ये आई पण या साईडलाच येते. आणि हे बघा शेतीचे एरिया या साईडला, खालच्या साईडला जिकडे काल आपण खेकडे पकडायला गेलो होतो इकडच्या साईडला. आणि पाय मंडई सरकट टाकायचे, एकदम उचलून टाकलं तर पाठीमागनं सगळा चिखल पाठीवरती आपल्या उडतो, कपडे वगैरे सगळे खराब होणार. इकडे पण छत्री अटकणार पण काय नाही, ऍडजस्ट करत करत जायचं आपण. चला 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 मंडई, मिशन भाजी ह्याचीच गोष्ट होई तर मंडई कष्ट करू होय, त्याच्याशिवाय काही एक गावाचा नाही. ही बघा इथे पण आहे. चला चला ही बाई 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 तीच माई खूप होत एका जागेवर खूप झाड. मोकळी जागा ना पत्थर असलो तरी. खाली काचा वगैरे आहेत म्हणजे नको, काची आहेत खाली आहे. हे बघा काचा वगैरे आहेत, बस पायाला लागतील तर एक करता दोन. सो ठरवून आलो नव्हतं कुठची भाजी भेटेल, जी ज्याच्यापासून स्टार्ट होईल जी भाजी भेटेल. कुड्याची खायची, ही कुड्याची, ही कुड्याची पाना. हा ही तशीच दिसतात जरा जरा ना. सो मंडई ही कुड्याची पानं आहेत आणि याला शेंगा येतात, कुड्याच्या शेंगांची भाजी करतात, जबरदस्त लागते. आपण आलोय आता आपल्या खालच्या घराच्या आसपास. हा मंडई आता तुम्हाला मोठीचे बेल दाखवतो. हे बघा. आणि हे मंडई ना शेळ्या बकऱ्या वगैरे आवडीने खातात एकदम. नाही हेच ना शेळ्या वगैरे. आता काल कोरोनात आपण पाणी काढो केलेलो होतो मी पण विसरले. गुळवेल, गुळवेल असा. ही बघा मंडई औषधी वनस्पती आहे. आमच्या घराकडेच भरपूर. आमका तर आईन कोरोनात असलो करून करून रस काढून घातल्यांना मंडई. आणि आम्ही पहिली गोष्ट तर थंड पाणी पिऊक नाही अजिबात, गरम पाणी. गरम पाणी आम्ही पितो. आईन आणि मी तर कंटिन्यू कोरोना गेल्यानंतर पण पिलो नाही. आता आमच्या खरे घराकडे येलो हैसर पण असो. अरे ही म्हणजे एकदम कोवळी आहे, तुम्ही बघू शकता एकदम कोवळी. म्हणजे गणेश वेली लाल फुलं येतात, एकदम कोवळी म्हणजे एकदम कोवळी. तर मंडई परत कमेंट होती खालचा घर कोणाचा, तर खालचा घर आमचाच आहे मंडई. आमचा जुना घर देवघर, जिकडे गणपती असतो. तुम्हाला सगळं पाहायला मिळणार हळूहळू गणपतीचे व्हिडिओ. आता पहिली गोष्ट तर मंडळी गणपतीचा पाठ द्यायला जायचं आहे. तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळणार. आम्ही यावर्षी कुठची मूर्ती सिलेक्ट करतोय सगळा दिसणार. दर दिवशी तुम्हाला नवीन ब्लॉग पाहायला मिळणार मंडळी. आम्ही 5 जण आहोत आणि आई आणि मीच आवडीने खातो भाज्या. बाबू काय जास्त खात नाही, दिव्या पण कमी, पप्पा पण नाही. मंडळी बघता बघता आपलं बास्केट भरलेलं आहे. छोटंसं बास्केट आपला भरला आहे. भाजी पण भरपूर भेटली. आता नेक्स्ट टाइम बघूया. आता बघून ठेवायला लागणार मंडळी, कारण ही भाजी इझिली अवेलेबल झाली. आता बाकीच्या लगेच भेटतील असं नाही. तर अळमीसाठी यंदा प्रयत्न भरपूर करणार. आणि पहिली गोष्ट तर भेटण्यापेक्षा आम्हाला पाहायची आहेत अळमी. काय घ्या आई? हां अळमी काढूची आहेत पहिली गोष्ट तर मंडळी. कधी करूक नाही. एकदा आमका आजीने दिल्या नाही त्या गोष्टी पण मंडळी खूप वर्ष झाली आहेत. आता खाल्ल्यावर आम्ही पण खाऊक नाही अजिबात. 10 वर्ष जास्त झाली असते. होय तर बरं झालं जास्त फिरावं नाही लागला, कारण जास्त फिरलो तर पाऊस चालू आहे, आई भिजणार होती 100%. तर चला मंडळी जाऊया वरच्या घरी. आणि किती वाजता बनवून घेतलं आई? जेवण बनवताना मंडळी. हा आणि हे झाड हे रानातलं झाड हे रान झाड आहे. असंच मला छान वाटलं म्हणून मी ते उपटून आणलेलं आणि आणून लावलं. आणि पण काळ्या मस्त येतात.
फळे मस्त दिसतात पण भारी एकदम. गुलाब पण फुलतेली यांची. गुलाब पण फुलतली. आणि मंडई त्या दिवशी तुम्हाला दाखवली होती दोडकी नाही, दोडक्याचे वेल केवढे झालेत बघा आता. साफ करू भर घालू गोई मंडळी. सो चला जाऊया. तर मंडळी आता उत्सुकता आहे ती म्हणजे आई कधी बनवते ते बघूया आणि आपण कधी टेस्ट करणार आहोत. तर वाटलं होतं खूप फिरावं लागणार कारण माहिती नव्हतं घरात निघताना काही इकडे भेटेलच प्रॉपर. आई तर बोलत होती मग अशी की जाताना वाटेत की इकडे नाही भेटली तर मग खालच्या साईडला जाऊया, पण इथेच लगेच इझिली अवेलेबल झाली. तर तुम्ही पण मस्त मस्त भाज्या बनवा, आम्हाला पण रेसिपी टाका तुमच्या आणि बघूया आई कशा प्रकारे बनवते. आता कधी बनवायला घेते बघूया, त्याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळणार की कशा प्रकारे आई बनवते आणि नंतर मग ते टेस्ट पण करणार जेवायच्या वेळी. सो आता काय नाही करायचं आहे मंडळी, आता सगळे कामं झालेली आहेत. आता पावसात काय काम करणार आणि बाहेर पण काय करायला भेटणार नाही. सो तोपर्यंत तर बाय बाय, भेटूया थोड्या वेळानंतर. तर फायनली मंडळी बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर भेटतोय तुम्हाला परत एकदा. तर फायनली आता आम्ही भाजी बनवायला घेतोय कारण टाइम पण झालेला आहे बराच. आता ही आधी धुवून घेतली. सो मंडळी भाजी एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे कारण बाहेर पाणी होती निथळ ठेवलेलं सगळं. आणि केवढ्या आता तुम्ही बघू शकताय एवढी भाजी भेटलेली आहे आपल्याला. आता ही बारीक चिरून घ्यायची. कोकणात बऱ्याच लोकांच्या घरात बनली पण असेल मंडळी. आणि गेल्या वर्षी तर नाही पण या वर्षी आम्ही मनावर घेऊन पहिल्यांदा बनवतोय. म्हणजे भात आणि ही भाजी लवकर म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर पहिल्या पावसातच बनवायला घेतले असं म्हटलं तरी चालेल. एकदम स्टार्टिंगच्या पिठी भात ही भाजी छान लागते. येस मंडळी, कोणाकोणाला पिठी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि पिठीवर 100% कमेंट असणार मला माहितीच आहे कारण पिठीला कोण विसरेल असं होणारच नाही. काय पाऊस थंडी आणि पिठी, पाऊस थंडी पिठी आणि आता त्याच्यात ही आमच्या घरी तर भाजी आणि पिठीवर सुके मासे. एकादशी आणि मासे. आता ही चिरून घेऊया अशी बारीक. तर आपली भाजी व्यवस्थित कट करून झालेली आहे, कापून झालेली आहे अशा प्रकारे. सेम टू सेम जशी पाल्याची वगैरे भाजी कापतात तशीच कापायची आहे मंडळी, सेम टू सेम. सो आता काय काय त्याच्यामध्ये ऍड करणार आहे तुम्हाला सांगेल आता आई. तर सगळ्यात आधी भाजी चिरून घेतली. त्यासाठी लागणारे कांदा, हिरवी मिरची, खोबरं, भिजवलेली चण्याची डाळ, हळद, मीठ आणि तेल. आता मी कढई तापतच ठेवली. सगळ्यात पहिली गोष्ट तर कढई इकडे तापत ठेवलेली आहे. फायनली आपला तेल ऍड करून झालेला आहे आणि तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता ऍड करतोय कांदा. कांदा हिरवी मिरची सोबतच टाकते दोन्ही पण. तर व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यात टाकायची चण्याची डाळ भिजवलेली. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायची तेलात. आता टाकूया हळद, आणि मीठ पण मी आताच टाकते. मीठ थोडंच टाकायचं पण पालेभाजी शिजून कमीच होते. आणि शक्यतो लोखंडी कढईमध्येच पालेभाजी शिजवायच्या आहेत, छान शिजतात. आपली भाजी टाक. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. पाच मिनिटं शिजू द्यायचे, झाकण ठेवा. तर एक 5-6 मिनिटं झालेली आहेत आणि आपण जे झाकण ठेवलं होतं ते आता काढून ठेवलेलं मी तांब्या ठेवला होता आईने. तर बारीक गॅसवर भाजी शिजते व्यवस्थित.
बघूया. भाजी झाली शिजली आणि ही भाजी काय आपली मुळ्याची पाल्याची भाजी जेवढ्या वेळा शिजते तेवढ्याच वेळा शिजते. आणि दिसायला मंडई सेम टू सेम शेवग्याची भाजी असते पानांची तशीच वाटते एकदम. आणि खोबरं फायनल स्टेप. आपली भाजी रेडी झालेली आहे पूर्णपणे. आणि पालेभाज्यांना खोबरं थोडं जास्तच लागतं तरच चव येते. आणि मंडळी याला काही खत नाही या भाजीला. बिनखताच्या भाज्या आहेत, डायरेक्ट नॅचरली आलेल्या आहेत. ही निसर्गाची देणगी आहे. काय निसर्गाने आपल्याला खूप काय काय दिलेलं आहे. आता पावसाळ्यात बघा यावर काही खत नाही, केमिकलची फवारणी नाही, काय नाही, तरी पण ऑटोमॅटिक रुजून येतात. आणि ते पण सीझन वाईज पावसातच येतात. सीझनवर त्या भाज्या येतात. सो अशा भाज्या मंडळी नक्की मुलांना दाखवा. आणि दुसरी गोष्ट तर लहान मुलं असतील खायला घाला. दुसरी गोष्ट तर कारण आताच्या जनरेशनला बऱ्यापैकी लोकांना माहिती पण नसणार भाज्या. माहिती नसणार आहे भाज्या. पुढे म्हणजे आईने आम्हाला सांगितलं म्हणून आम्हाला माहिती आहे. नाहीतर म्हणजे आम्हालाच जर कळलं नाही तर पुढच्यांना आम्ही काय सांगणार असं आहे. सो माहिती पाहिजेत भाज्या आपल्या खाल्ल्या पाहिजेत. जर आता आपण मुलांना खायला घातलं तर मुलांना माहिती पडेल ही भाजी खाल्ली, ही भाजी होती. त्यांनीच खाल्लं नाही तर कसं कळणार? खाल्लं नाही, बघितलं नाही तर कळणार नाही. मंडळी आपल्या पारंपरिक भाज्या आहेत या. आणि परंपरा अशी जपली जाते पुढे पुढे. जोपर्यंत परंपरेबद्दल माहितीच कळत नाही तर परंपरा जपणार कशी पुढे पुढे. तर आपली भाजी झाली, आपली भाजी रेडी झालेली आहे. टेस्ट करून बघायची आहे मंडळी. आता थोड्या वेळाने डायरेक्ट जेवताना पेज भात आणि अशी भाजी आहे. पेज भात, पिठी भात आणि पेज भात, पिठी भात. आणि बाहेर पाऊस पाहिजे. पिठी, पाऊस आणि भाजी कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त. चल आपली भाजी तयार झाली. सो जाऊया मंडळी आता जेवायला आणि टेस्ट करून बघूया. फायनली जेवण पण रेडी झालेलं आहे आणि जेवायला बसलोय. तर ही आहे भाजी, हे कुळथाची आमटी आणि भात आहे. तुम्हाला माहितीच आहे आमच्या जेवणात भात असतो जास्त करून. तर इकडे पप्पांनी भाजी टेस्ट केलेली आहे. तर कशी झालेली आहे त्यांना विचारूया. कशी आली पप्पा? हा मस्त एक नंबर भाजी झालेली आहे मंडळी. नंबर आणि वरसान खाली. सो या जेवायला या मंडळी. पप्पा खाल्या नाही मोठा जसं बोललो होतो जास्त कोण खायला बघत नाही भाजी. तर हे बघा एवढी भाजी आता इकडे शिल्लक आहे. आई आणि मी खाणार आहोत आता. आज उद्या 2 दिवस. तर जेवण तर झालेलं आहे आणि भाजी अप्रतिम झाली होती. तर मंडळी तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा, टेस्ट करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता काय नाही, आता ब्लॉग एडिट करायचा मस्त आणि झोपायचा. सो आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.